सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। दोडामार्गमध्ये महायुतीचा गुलाल मोठ्या प्रमाणात उधळला जाईल असं वक्तव्य आनंद तळणकर जे आहेत यांनी केलं होतं। आनंदजी, काय सांगाल, या ठिकाणी महायुतीचा गुलाल या ठिकाणी उधळला जात आहे, काय सांगाल? सर्वात पहिल्यांदा आम्ही हा जो मतदारसंघ माटणे मतदारसंघ पूर्ण जिल्हावासियांचं लक्ष होतं आणि हा मतदारसंघात जो उमेदवार होता त्यांनी राणेसाहेबांचा आदेश मोडून अपक्ष उमेदवारी भरली, त्यावेळेलाच आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी विजय हा निश्चित केला होता। आणि त्यावेळी ठरवलेलं आम्ही की हा जो माटणे मतदारसंघ आहे हा पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही गिफ्ट द्यायचं ठरवलेलं। कारण युतीचा सर्व जे अधिकार होते ते राणेसाहेबांना होते आणि राणेसाहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली आणि राणेसाहेबांनी उमेदवारी जाहीर करून देखील अपक्ष उमेदवारांनी आपला फॉर्म भरला। त्यावेळी सर्व कार्यकर्ते पेटून उठले आणि त्यावेळेस एक निश्चय झालेला की आपण जिंकायचंच आणि जिंकून आणले आणि युतीचा विजय केला। माटणे मतदारसंघामध्ये कोट्यवधीचं लक्ष्मी दर्शन इथल्या मतदारांना दाखवलं, त्यामुळे हा महायुतीचा विजय झाला असा आरोप थेट राजन म्हापसेकर यांनी केला। या संदर्भात आपण काय सांगाल? पूर्णपणे चुकीचा होता। निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरुवातीमध्ये बऱ्याचशा लोकांनी आपल्या माध्यमाशी भेटून सुद्धा पत्रकार परिषद पण घेतली होती, आम्हाला स्थानिक उमेदवार द्या, स्थानिक उमेदवार द्या। इकडे पैशाचा आर्थिक विषय काही नव्हता, आम्हाला एक उमेदवार होता तो स्थानिक पाहिजे म्हणून शिंदे गटातले कार्यकर्ते असू द्या किंवा बीजेपीचे युतीच्या कार्यकर्त्यांनी मेसेज दिलेला की आम्हाला युतीचाच उमेदवार तो स्थानिक हवा आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार होता। पैशाचा वगैरे आर्थिक असा विषय काही झाला नव्हता। हा कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीने काम केल्यामुळे हा विजय दिसतोय। आपल्यासोबत भैया पांगम आहेत। भैया, जे काय सांगा, साटेली बेडशी मतदारसंघ जो आहे या ठिकाणी दोन्ही उमेदवार विजय झाले आहेत, काय सांगा? हा विजय जो आहे हा आमच्या साटेली बेडशी मतदारसंघातील सर्व मतदारांचा विजय आहे आणि योग्य पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं होतं कशा पद्धतीने आणि सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख तसेच महायुतीचे घटक पक्ष असलेले शिवसेनेचे शाखा प्रमुख या सर्वांनी सुंदर असा प्रचार केला। विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढत होतो आणि ज्या योजना आहेत आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून ज्या योजना आजपर्यंत आम्ही अंमलात आणलेल्या आहेत त्या प्रत्येक जनमानसापर्यंत गेलेल्या होत्या, त्यामुळे त्यांचा विश्वास जो आहे हा महायुतीवर होता, त्यामुळे आपल्याला हा रिझल्ट दिसतो आहे।